आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. सार्वजनिक प्रसाधन गृहाची स्वच्छता हा कायमच कळीचा मुद्दा असतो. मात्र असाच प्रकार जिल्हा रुग्णालयातही पाहायला मिळाला. जिल्हा रुग्णालयाच्या प्रसाधन गृहाच्या अस्वच्छतेमुळे परिसरात दुर्गंधी पसरली होती. याचा फटका तिथे येणाऱ्या रुग्णांना, नागरिकांना बसतोय. अक्षरशः नाक धरून उभं राहावं लागत असल्याचं पाहायला मिळालं. केस पेपर काढतात त्या ऑफिसच्या बाजूला असलेल्या प्रसाधन गृहाच्या अस्वच्छतेमुळे दुर्गंधी पसरली आहे. या दुर्गंधीमुळे ओपीडी करडे येणारे पेशंट आणि औषध घेण्यासाठी येणारे पेशंट, केस पेपर काढण्यासाठी येणारे रुग्ण यांना नाक धरून उभं राहावं लागतंय. जिल्हा रुग्णालयात जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून दररोज कित्येक रुग्ण औषधोपचारासाठी येत असतात. मात्र तिथं आल्यावर त्यांना या दुर्गंधीचा सामना करावा लागतोय. त्यामुळे रुग्णांमध्ये संताप पाहायला मिळाला. दोडामार्ग येथून आलेल्या साबाजी सावंत यांना देखील याचा प्रत्यय आला. प्रसाधन गृहाची स्वच्छता करावी, तसेच याचा वापर करणाऱ्या नागरिकांनी देखील स्वतःची जबाबदारी समजून स्वच्छता राखावी अशी मागणी होते. आता तरी याकडे इथला चार्ज असणारे वैद्यकीय महाविद्यालयाचे डीन लक्ष देणार का हे पाहावं लागेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.